जय सद्गुरू मैत्रिणींनो, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे। मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे करडीची भाजी, करडीची रान भाजी। तर आता आज टिफिनसाठी बनवणार आहे, तर टिफिन स्पेशल करडीची भाजी। तर आपण आता करडीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। धुतल्यानंतर तर आपण आता चिरून घेऊयात भाजी। मी अशा पद्धतीने सर्व भाजी चिरून घेते। हे बघा मैत्रिणींनो, मी करडीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एक पेंडी, आणि ही मुगाची डाळ घातलेली आहे एक वाटीभर भिजायला। शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, मीठ, तेल आणि लाल तिखट अगदी थोडक्या साहित्यात होतं। आणि लसूण घेतलेला आहे 10-12 पाकळ्या, 10-12 पाकळ्या लसणाचे घेतलेले आहेत। आता आपल्याला प्रथम हे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये। हे बघा, अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट ठेवायचं भगर भगर। शेंगदाणे एका बाजूला काढू आपण, या लसूण पाकळ्या टेचून घेऊया। आता आपण फोडणी घालून घेऊयात। ह्या मैत्रिणीनं, आता मी कढई तापत ठेवलेली होती, कढई आपली गरम झालेली आहे। आता आपण यात एक पळीभर तेल घालून घेऊयात। हे बघा, आता यात लसूण घालून घेऊयात, तेल तापलेलं आहे आपलं। यात आता लसूण चांगला गोल्डन ब्राऊन झाला की यात आपली भाजी घालून घेऊयात। बघा, आता आपण भिजवलेली डाळ घालून घेऊयात, मुगाची डाळ आहे। ही एक 5 ते 10 मिनटं मी डाळ भिजवलेली होती मुगाची। नाही भिजवली तरी चालते, तुम्ही पुसून वगैरे घेतली ओल्या कपड्याने आणि टाकली तरी चालते। ही डाळ शिजायला काही फार वेळ लागत नाही, पटकन शिजते, त्यामुळे नाही भिजवली तरी काही टेन्शन नाही घ्यायचं। पटकन आपली हाय अशी पण टाकू शकता तुम्ही, काही विषय नाही, लगेच शिजते ही डाळ। आता आपण यात मीठ घालून घेऊया। करडीची भाजी थोडीशी खारट असल्यासारखीच असते, त्यामुळे कमी बेतानेच मीठ टाकायचं, नाहीतर आपली भाजी खारट व्हायची शक्यता। तर बघा, आता मीठ टाकून झालं। आता 1 चमचा लाल तिखट घालून घेऊयात आपण यात।
हिरवी मिरची सुद्धा तुम्ही घालू शकता, पण लाल तिखटाने छान होती भाजी. हे बघा मैत्रिणीनं 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी शिजली का बघूयात. मस्त भाजीतलं पाणी आटलेलं आहे, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण यात हे बगर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. खलबत्त्यात कुटून घेतलेलं बघा, शेंगदाण्याचं कूट घातलं. 1-2 मिनिट हलवायचं. आता भाजी तयार. हे बघा आपली करडीची भाजी तयार आहे. कसा वाटला करडीच्या भाजीचा व्हिडिओ, कशी वाटली करडीची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला रुपाली पाककलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप थँक्यू.